पुरी तर घ्यासा तो बाप हे भोकोय सगळ्याचा मेला धगावले ते कुळक्षा केल्या सगळ्याचं नवीन आणलं तू तेव्हा जराकडे आमच्याकडे ना यात माणूस जरा येडा कोणता नाव सांग नाव घेऊन सांग ना यात सांगला तर तिसरा सांगला तर चौथा अगो पण एकाच पैसून आणायचं दुकानावर ना तुम्ही 10 दुकानावर ना 10 जिनिस सांग एक आणतलाच रवा आणतलाच एका दुकानावर ना पीठ आणतलाच एका दुकानावर मग ता त्यांचाच सांगतं. तर मित्रांनो आता आमचं नवीन चॅनल एक चालू करता. चॅनलचं नाव तुमका खाली दिला जाईल. कशात गो काय खेचत तो मारांदे शब्द इनबॉक्स ड्रिफ्ट का मेला शब्द उलटत नाही मागा शब्दच उलटत काय गो तो विनू विचारू गो नाही तो मारांदे पुष्पा सांग गो जरा पुष्पा मग काय का. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशास मजेत ना, आणि असेच मजेत राहा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत बसा. आणि आमचे गजाले तर बघतासच आज कसे वाटतात तुमका, बरे आहेत ना. तर गजाल्याशिवाय मजा येत नाही आजकाल. गजाले नाही तर लोकांका मजा नाही. मेन म्हणजे गजाले हवे. तर बाकी काय नसला तरी चालत. एक पाऊट कोण चांगला असत तर नाही बघणार, पण जर गजाले असले तर ते पटकन बघतात. तर गजाले आमचे चालूच असणार तसेच, पण त्याचबरोबर आम्ही चांगलाही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तो प्रयत्न असंच चालू ठेवणार आम्ही गजाल्यांसोबत. तो तुम्ही बघाच. आणि आपलं कोकणातलं निसर्ग वगैरे आणि आता पावसाचे दिवस सुरू होतील, तर ती जरा कामाविमा आवरून झालेली आहेत. आणि मी तटकी आधी बाजूक ठेवते. तर पावसाच्या कामांका सुरुवातच आहे तशी. बरीचशी झाली, लाकडं वगैरे भरून झालेली आहेत, गवत भरला. पण आताच एवढा कोपरे साफ करूचे लागतात. तर वो पेरूचो ना, तर कोपरे वगैरे साफ करूचे लागतात. आणि आता मी पूनमकडे येलोय. घरे तळूचा काम चालू असं वाटतं मला. घरे म्हणत होता की घरे साफ करूचे. तर येलोय आणि हय कोकमा सुकत घातल्यानी ही बघा कोकमा सुकत घातलेली आहेत इकडे. आणि तकडनं कडी घातलास काय तुमची आयडिया. तर पाटल्या दारान तर पाटल्या दारा घराकडनं रडा नेलेलो माणूस आहे. काय झालं. तर मित्रांनो आता आपण आलो आहे पूनमताईच्या घरी. आणि ते पुष्पाताई साफ करते, केस गुटावल्यासारखे करून साफ करता. काय का माणूस म्हणणार. तर मित्रांनो हे बघा चारकांडात काढून झाले, मग कशा बोलावला हो तुमका काय आधी समजत ना. आधी सांगा होईत ना काय रे. हई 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 समोर येऊन सांग. हई समोर येऊन सांग. हई हई कॅमेरा समोर येऊन सांग. हां हां हां. आणि तुका व्हायरल कसं करू. अभ्यास करीत नाही म्हणून थांब. वाईट शाळा चालू होऊन दे मग तुझा बघते पुढे. काय करतं घरी. काय बारीक करतं की तुका येतं ना म्हणून तर एवढीशी केलं वायच लहान. तर खयच्या माणसाच्या ते घरे रसाळ फणसाचे ना पुन्हा. तर मित्रांनो हे रसाळ फणसाचे घरे आहेत आणि ते काढून घेतल्याने
आणि ते आता पुष्पा साफ करता. काय चालला तुझा? चालला काय? तर हे बघा असे बारीक करून मस्तपैकी तळणार. काय हसला पुष्पा? तिकडे लोणचं चालू आहे. पूनम ताईची भेट घेऊया. पुष्पा काय बोलणार नाही. पुष्पा काय. आणि इकडे मॅडम आमच्या लोणचं करते. तर आधी मला सांगायचं ना कसं लोणचं करतेस ते. आमका 2 किलो ग. पैसे काय ते देता जरा ह्याच्यात या काय बघ काय आहे? साखर काय बघ मसाल्यात दे. नाही साखर नाही पण नाही साखर. कुठचं वापरते दाखव. लोणच्यासाठी मसाला कुठचं वापरलं? काय भानगड. रुचिदाचा तयार मसाला. कोणाचा घेतला बनवू? होय गो नाही या तुमच्यासाठी. आता हिरव्या दिसतं मग लाल कधी दिसणार डाळ? अजून दुसरं टाकूचा. तर पूनमताई आता इकडे लोणच्याचं चालू आहे आणि तिकडे कोणच्याचा फणसाच्या गऱ्यांचं. लोणच्याची रेसिपी दाखव जरा. रेसिपी म्हणजे लोणचा कसा बनवतात का? कधी येऊ मी? आधी सांगते तर मागासपासून इकडे झाला ती बघ. बघ दाखव. काढूक लागतो मागा सगळा. काय झालं दाखवतो मग. बघ दाखव एक बरणी बघूया तरी. करटी मी डोक्यात घालीन करटी. तर या घरगुती गावठी लोणचा गावठी. पण आंबे हवेत ना आता. रायवळ आंब्याचा की नाही हापूस आंब्याचा मी घालते. माका रायवळ आंब्याचा किस आवडत नाही. मग आमका एक 5 किलोची घाल. किती होते? मसाले आणून देताय मी. मसाले आणून देतो. तर मित्रांनो या बघा दुकानच्या पेक्षा मस्त लोणचा. या लोणच्यात मला तिखट काय बघ जरा. काय भानगड कळत नाही. तिखट जरा. नवीन आणलं तू तेव्हा. जरा इकडे आमच्याकडे ना याक माणूस जरा येडा. कोणता? नाव सांग. नाव घेऊन सांग ना. याक सांगितलं तर तिसरा आणला. तिसरा सांगितलं तर चौथा. अगो पण एकाच पैसून आणायचं दुकानावर ना. तुम्ही 10 दुकानावर ना 10 जिनिस सांग. याक आणतलाच रवा आणतलाच एका दुकानावर ना. पीठ आणतलाच एका दुकानावर. मग ता त्यांचाच सांगत. तुझा काय सांगत? या काढणार देवगडात ना. या काढणार तळे बाजारात ना. अशी तुमची गत. खयता काय इंग कोणाचा ऑर्डरचा आहे. मग ऑर्डर घेता पण ते गपचूप व्हायचे वाले. पार्सलवाले नाही घेता. कुरिअर होत नाही आमच्याकडे त्यामुळे. कुरिअर होत नाही ना. एकदम आहे ना ते अर्धा किलो अर्धा किलो जाऊ काय आता कडे जा गाडी खाय जाऊ काय अजून धकत जाऊ काय एक तास. पैसे घ्यायचे गाडी एक जाऊचे. काय पेरा पेर सगळे डोंगर कसा केला रे. मग तू उद्या मुंबईला चाललीस माझी तिकीट काढतास. नंदन माका सांग मामीवर भांडण केलं तिने. मामाक नेवचोचा तुका काय सांगा. हिनू मामाने सांगलाय ना ते काम म्हणून. ह्यो खायचो मसालो ह्यो दाखव. ह्यो हिरो असं दुकानचो कशा शकतो पण. हिरवो मसाला थोडं घालायचं लोणच्यात. ह्यो हिरवो हिरवो म्हणजे नुसते मिरची त्याच्यात या केलेली आहे. नुसती मिरची. मग आपण आणताव तो कसो तो भाजतो मसालो. मग काय तर मसाल्यांचा कळवतात ना.
आणि परत दुसरो असता तो कसलो मग दुसरो एक आपण ठेवता तो घरात मसाल्याचे हरर प्रकार मग तो दुसरो आपण वापरता तो वाचको हा आणि दुसरो वापरता तो दुसरं वापरता कसलं दुसरं तू वापरतो वापरीत ना हिरवं म्हणजे कसलं मसाले का म्हणतं नुसत्या मिरची तू ह्यो मिरची तो ह्यो हानीत पण नाही आम्ही तो माशाचे आहे का काय काय जण वापरतो तू काय करशील काय नाही तुझे उद्योग वापर मग तू जेवण करूचा कंत्राट नाही कशा घेत तुका जॉब का लावतोय रवतस आईन चाय दिला नाही ना एवढा या घेऊन येले वजा हा एक गॅस संपलो तुका का तू बनव ना आम्ही तरी पिऊये मी करून गेले जाता नाही माका येळत नव्हतो खाऊ डोक्या बिक्या माझा दुपाक लागला तर दुपारचा दाना नको नि जन्म नको ए लोणच्याची जरा चव घेऊन बस तसं काय नाही आपण कुठच्याही पदार्थाची चव घ्यायला तयार असतो कारण आपली जीभ चविष्ट आहे ती चविष्टवाली नाही उगीच म्हणते खादाडी आहे मी नाही खायच जास्त पण काय पण म्हणा हे फेणी खायचे भारीतलेच घातले अरे भारी लागतात मी खाल्लंय का एक कशी तव्यावर अशी मी याच्यावर भाजतय ती गॅसवर नको फालतूगिरी नको तुझी थांबवू जरा मग जरा चिमटू दे असो हातातले तू खया तू हा गावलो माशाचो गावलो बाल्या काहीतरी करू नको फालतूगिरी थांब ना जरा चाय उतर अरे बरं आगत पुरी तर घ्यासा तो बाप हे भोकोय सगळ्याचा मेला धगावले ते कुळक्षा केल्या सगळ्याचं नंदन कमी यार ए नंदन आता टॉप के का मित्रांनो लोणचा झाला त्याच्यात तेल ओतूचा फक्त दाखव कसा झाला हे बघा तेल ओतूचा आणि चटणी जास्त हो कोई लोणच्यात ही बघ हा परत कधी घालूचा आणखी एकदा नाही आता घातलेला 5ची बरणी आणि दुसरी 2ची मग ते देऊचं असलं तर कोण मागल्यानंतर मध्ये कसा बघू इच्छा घरात येत तेव्हाच देणार होय हा जर हवे असलं तर हवे आत्ता इलाज तर मिळत नाही तर नाही पण सपत येत तुमच्याकडे व्हिडिओ येतातच सपतता तर काय गो आता का गोंधळा घेऊन चाललं त्याच्यात ह्या होता आता ह्या काय गो हे किती रुपये निघतं माझ्याकडे गिराय काय का मग आता ही कैची गो अरे ती 2 नंदनसाठी ठेवलंय रे नाही ही चुकीचा केलंयस तू किती वेळा सुकवलं ही माका सांग का ही 5-6 वेळा 5-6 वेळा तर मित्रांनो आता आमचं नवीन चॅनल एक चालू करता चॅनलचं नाव तुमका खाली दिला जाईल कशात गो काय खेचत पुन्हा तो मारांदे शब्द इनबॉक्स ड्रिफ्ट कमी मेला शब्द उलटत नाही मागा शब्दच उलटत काय गो तो विनूक विचारू गो नाही तो मारांदे हा पुष्पा सांग गो जरा पुष्पा मग काय तर चॅनलचं नाव तुमका खाली दिलेला तर बघा शब्द माका सुधरत नाही मला माझी जीभ अडकता त्यामुळे यानी एवढं कुळो टाकणारच आहे आमका माहिती आहे म्हणून मी सांगत नाही तर नवीन चॅनलचं नाव तुमका खाली दिलेला आता जरा बघा खय दिलेला आता माका काय माहीत नाही खय दिल्या ना आता तर बघा जरा ड्रिस्ट काय काय तर माका शब्द उलटत नाही हा ड्रिस्ट मी लावतो याच्यासारखे झाला पुणगे खयचो शब्द तो ड्रिस्ट मरण देतो आमका शब्द माहिती आहे तुम्ही नको सांगा पण नाही ना तर चॅनलचं नवीन नाव तुमका फक्त त्या चॅनलवर आमचे रेसिपीज तुमका दिसतील तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा त्या चॅनलला
कसं का पुष्पाताई सांगा जरा पुष्पाताई सांगा जरा नवीन चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. तुझा सांग ऐकतं. सांग जरा सांग ऐकतं बघ. चॅनलचं नाव अचानक कळणार. चॅनल ओपन झाल्यावर कळणार लगेच. तेव्हा सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आमच्या. व्हिडिओ बघितलास की कळत तुमका खाली नाव येत नवीन चॅनलचा. स्टार्ट चालू. गो पुष्पा जरा तुझा आवाज कमी ना. अरे तू कधी आलीस? मी मगाशी आली. कधी आलीस? मगाशी आलीस? मला वाटलं आत्ताच आलीस. नव्हतीस कुठे? आजीकडे गेली होती माझ्या. केसांवर मारू नको. काय केसांवर मार म्हणता कॅमेरा मारलोय. केसांवर नको म्हटलं. कशा भूतावळ. नमस्कार. आपल्या कलर्स ऑफ कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांका खूप काहीतरी चुकला. गरे कापतेस तू